श्री परमात्मने नमः। अध्याय 7। ऐका मग तो श्री अनंतू पार्थाते असे म्हणतू, पै गा तू योगयुक्तू झालासी आता। मद समग्राते जाणसी ऐसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे। तुझ ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसी। एथ विज्ञाने काय करावे, ऐसे घेसी जरी मनोभावे। तरी पै आधी जाणावे तेची लागे, मग ज्ञानाची वेळे। झाकती जाणीवेचे डोळे, जैसी तिरी नाव न ढळे टेकली सांती। तैसी जाणीव जेथ न रिगे, विचार मागुता पाऊली निघे। तरकू आयणी नेघे अंगी जयांच्या, अर्जुना तया नाव ज्ञान। येर प्रपंचू हे विज्ञान, तेथ सत्य बुद्धी ते अज्ञान, हेही जाण। आता अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे। आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन जाईजे। जेणे सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे। हे जाणणे साने मोठे पुरोनेदी। ऐसे वर्मजे गूढ, ते कीजेल वाक्यारूढ। जेणे थोडे न पुरे कोड बहुत मनीचे। पै गा मनुष्याचिया सहस्रशा माझी विपाईले याची दिवसा। तैसे या दिवसे करा बहुवसा माझी विरळा जाणे। जैसे भरले या त्रिभुवना आतू, एक एक चांगू। अर्जुना निवडून कीजे सेना लक्षवरी, की तयाही पाठी। जे वेळी लोह मांसा ते घाटी, ते वेळी विजयश्रियेच्या पाठी एकूची बैसे। तैसे आस्थेच्या महापुरी रिघताती कोटीवरी। परी प्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निघे। म्हणून सामान्य गानो हे सांगता वडील गोठी आहे। परी ते बोलो येईल पाहे आता प्रस्तुत ऐक। तरी अवधारी गा धनंजया, हे महदादिक माझी माया। जैसे प्रतिबिंबे छाया निज अंगाची, आणि येते प्रकृती म्हणजे। जे अष्टधा भिन्न जाणीजे, लोकत्रय निपजे ये स्तव। हे अष्टदा भिन्न कैसी, ऐसा ध्वनी जरी न मानसी। तरी तेची गा आता पर्येसी विवंचना। आप तेज गगन, मही मारुत मन। बुद्धी अहंकारू हे भिन्न, आठही भाग। या आठांची जी साम्यावस्था, ते माझी परमप्रकृती पार्था।
तिये नाम व्यवस्था जीवू ऐसी, ते जडाते जीववी, चेतने ते चेतवी, मना करवी मानवी शोकमोह, पै बुद्धीच्या अंगी जाणणे, ते जिये जवळिकेचे करणे, जिया अहंकाराचे निविंदाणे जगची धरिजे, ते सूक्ष्म प्रकृती कोडे, जे स्थूळाचिया अंगा घडे, तै भूत सृष्टीची पडे टाकसाळ, चतुर्विध ठसा उमटो लागे आपैसा, मोला तरी सरसा परिथरची अनान, होती 84 लक्ष थरा, एरा मिती नेणिजे भांडारा, भरे आदिशून्याचा गाभारा नाणे यासी, ऐसे एक तुके पंच भौतिक, पडती बहुवस टाक, मग तिये समृद्धीचे लेख प्रकृतीची धरी, जे आखुनी नाणे विस्तारी, पाठी तयाची आटणी करी, माझी कर्माचिया व्यवहारी प्रवर्तू दावी, हे रूपक परी असो, सांगो उघड जैसे परी येसो, तरी नामरूपाचा अतिसो प्रकृतीच कीजे, आणि प्रकृती तव माझ्या ठाई, बिंबे येथे आन नाही, म्हणून आदि मध्य अवसान पाही जगासी मी, हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येईजे मुळ, ते रश्मी नभती केवळ होयते भानू, तयाची परी किरीटी, या प्रकृती झालीये सृष्टी, जे उपसंहरून कीजे लठी, तया मीची आहे, ऐसे होय दिसे न दिसे, हे मदची माझी असे, मिया विश्वधरीजे जैसे सूत्रे मणी, सुवर्णाचे मणी केले, ते सोनियाचे सुती ओविले, तैसे म्या जग धरिले सबाह्य अभ्यंतरी, म्हणून उदकी रसू का पवनी जो स्पर्शू, शशी सूर्यी जो प्रकाशू, तो मीची जाण, तैसाची नैसर्गिक शुद्धू, मी पृथ्वीच्या ठाई गंधू, गगनी मी शब्दू वेदी प्रणव, नराच्या ठाई नरत्व जे, अहंभाविये सत्वते, पौरुष मी तत्व हे बोलिजत असे, अग्नी ऐसे आहाच, तेज नामाचे आहे कवच, ते परते केलिया साच, निजतेज ते मी, आणि नानाविध योनी, जन्मोनी भूते त्रिभुवनी, वर्तत आहाती जीवनी आपुलाल्या, एके पवनेची पिती, एके तृणास्तव जिती, एके अन्नाधारे राहती, जळे एके, ऐसे भूताप्रती आनान, जे प्रकृती वशे दिसे जीवन, ते आघवा ठाई अभिन्न मीची एक, पै आदिचे नि अवसरे,
विरूढे गगनाचे नि अंकुरे, जे अंती गिळी अक्षरे प्रणव पिठीची. जव हा विश्वाकारू असे, तव जे विश्वाची सारिखे दिसे. मग महाप्रलय दशे कैसेही नव्हे. ऐसे अनादि जे सहज, ते मी गा विश्वबीज. ते हातातळी तुझ देईजत असे. मग उघड करुनी पांडवा, जै हे आणीसील सांख्याची या गावा. तै ययाचा उपेगू बरवा देखशील. परी हे अप्रासंगिक आलाप, आता असतू न बोलो संक्षेप. जाण तपियांच्या ठाई तप, ते रूप माझे. बळिया माझी बळ, ते मी जाणे अढळ. बुद्धिमंती केवळ, बुद्धी ते मी. भूतांच्या ठाई कामू, तो मी म्हणे आत्मारामू. जेणे अर्थास्तव धर्मो थोरू होय. एरवी विकाराचे नि पैसे, करी कीर इंद्रियाची ऐसे. परी धर्मासी वेखासे, जावो नेदी. जे अप्रवृत्तीचा अव्हाटा, सांडून विधीच्या निघे वाटा. तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले. कामू ऐसिया ओजा प्रवर्ते, म्हणून धर्मासी होय पुरते. मोक्ष तीर्थीचे मुक्ते, संसार भोगी. जो श्रुती गौरवाच्या मांडवी, काम सृष्टीचा वेलू वाढवी. जव कर्म फळेसी पालवी, अपवर्गी टेके. ऐसा नियतू का कंदर्पू, जो भूताया बीज रूपू. तो मी म्हणे बापू योगियांचा. हे एक एक किती सांगावे. आता वस्तू जातची आघवे, मज पासून जाणावे विकारले असे. जे सात्विक हन भाव, का रजतमादी सर्व. ते मम रूप संभव, ओळखे तू. हे झाले तरी माझ्या ठाई, परी तया माझी मी नाही. जैसी स्वप्नीच्या डोही, जागृती न बुडे. जैसी रसाचीच सुघट, बीजकणिका घनवट. परी तियेस्तव होय काष्ट, अंकुरद्वारे. मग तया काष्टाच्या ठाई, सांगपा बीजपण असे काही. तैसा मी विकारी नाही, जरी विकारला दिसे. पै गगनी उपजे आभाळ, परी तेथ गगन नाही केवळ. अथवा आभाळी होय सलील, तेथ अभ्र नाही. मग तया उदकाचे नि आवेशे, प्रगटले तेज जे लखलखीत दिसे. तिये विजू माझी असे सलील काही. सांगे अग्निस्तव धूम होय, तिये धुमी काय अग्नी आहे. तैसा विकारू हा मी नोहे, जरी विकारला दिसे. परी उदकी झाली बाबुळी, ते उदकाते जैसी झाकोळी. का वायाची आभाळी, आकाश लोपे. हा गा स्वप्न लटिके म्हणो ये. परी
निद्रावशे बाणले होय, तव आठवू काय देत आहे आपण पेया. हे असो डोळ्याचे डोळाची पडळ रचे, तेणे देखणे पण डोळ्याचे न गिळजे काही. तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली, की मदची आड ओढवली जवनिका जैसी. म्हणून भूते माते नेणती, माझीच परी मी नव्हती. जैसी जळीची जळी न विरती मुक्ता फळे. पै पृथ्वीचा घटू कीजे, सवेची पृथ्वीसी मिळे तरी मिळविजे. एरवी तोची अग्निसंगे सिजे तरी वेगळा होय. तैसे भूत जात सर्व हे माझेच कीर अवयव, परी माया योगे जीव दशे आले. म्हणून माझेची मी नव्हती, माझेची मद न ओळखती. अहम ममता भ्रांती विषयांध झाले. आता महदादी हे माझी माया, उतरोन या धनंजया. मी होईजे हे आया कैसे निये. जिये ब्रह्मचळाचा आधाडा, पहिलिया संकल्प जळाचा उघडा. सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. जे सृष्टी विस्ताराचे ओघे, चढत काळ कळनेचे निवेगे. प्रवृत्ती निवृत्तीची तुंगे तटे सांडी. जे गुणघनाचे निवृष्टी भरे, भरली मोहाचे नि महापुरे. घेऊन जात नगरे यमनियमांची. जे द्वेषाच्या आवर्ती दाटत, मत्सराचे वळसे पडत. माझी प्रमादादी तळपत महामीन. जेथ प्रपंचाची वळणे, कर्म अकर्माची बोभाणे. वरी तरताती ओसाणे सुख दुःखाची. रतीचिया बेटा, आदळती कामाचिया लाटा. जेथ जीव फेन संघटा सैंद दिसे. अहंकाराचिया चळिया, वरी मदत्रयाचिया उकळिया. जेथ विषयोर्मीच्या आकळिया उल्लाळ घेती. उदयास्ताचे लोंढे, पाडीत जन्म मरणाचे चोंढे. जेथ पांचभौतिक बुडबुडे होती जाती. सम्मोह विभ्रम मासे, गिळिताती धैर्याची अवैसे. तेथ देवढे भोवत वळसे अज्ञानाचे. भ्रांतीचे नि खडुळे, रेवले आस्थेचे अवगाळे. रजोगुणाचे निखळाळे स्वर्गू गाजे. तमाचे धारसे वाढ, सत्वाचे स्थिरपण जाड. किंबहुना हे दुवाड माया नदी. पै पुनरावृत्तीचे नि उभडे, झळंबती सत्यलोकीचे हुडे. धाये गडबडती धोंडे ब्रह्मगोळकाचे. तया पाणियाचे नि वहिलेपणे, अजूनी न धरती ओभाणे. ऐसा मायापूर हा कवणे तरी जे लगा. एथ एक नवलावो, जो जो कीजे तरणो पावो. तो अपावो होय ते ऐक. एक स्वयंबुद्धीच्या बाई, रिगाले तयांची शुद्धीची नाही.
एक जाणीवेचे डोही गर्वेची गिळले. एकी वेदत्रयाचिया सांगाडी घेतल्या अहंभावाचिया धोंडी. ते मदमीनाच्या तोंडी सगळेची गेले. एकी वैसेचे जाड बांधले मग मनमथाचिया कासे लागले. ते विषय मगरी सांडिले चघळून या. आता वार्धक्याच्या तरंगा माझी मतिभ्रंशाचा जरंगा. तेने कवळीजता ती पैगा चहूकडे आणि शोकाचा कडा उपडत. क्रोधाच्या आवर्ती दाटत. आपदा गिधी चुंबिजत उधवला ठाई. मग दुःखाचे बरबटे बोंबले. पाठी मरणाची रेवे रेवले. ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. एकी यजनक्रियेची पेटी बांधून घातली पोटी. ते स्वर्ग सुखाच्या कपाटी शिरकोन गेले. एकी मोक्षी लागावयाची आशा केला कर्मबाह्यांचा भरवसा. परिते पडिले वळसा विधी निषेधांच्या. जेथ वैराग्याची नाव न रिगे विवेकाचा तागा न लगे. वरी काही तरो ये योगे तरी विपायतो. ऐसे तरी जीवाची अंगवणे ये माया नदीचे तरणे. हे कासया सारिखे बोलणे म्हणावे पा. जरी अपथ्य शिळा व्याधी कळे साधूसी दुर्जनाची बुद्धी. की रागे सांडी सिद्धी आली सांती. जरी चोरा सभा दाटे अथवा मीना गळू घोटे. ना तरी भेडा उलटे दिवसी जरी. पाडस वागूर करांडी का मुंगी मेरू ओलांडी. तरी मायेची पैलथडी देखती जीव. म्हणो निगा पंडुसुता जैसी सकामा न जिणवेची वनिता. तेवी मायामय ही सरिता न तरवे जीवा. एथ एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले. तया ऐलीच थडी सरले मायाजळ. जया सद्गुरु तारू पुढे जे अनुभवाचे कासे गाढे. जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. जे अहंभावाचे ओझे सांडुनी विकल्पाचिया झुळका चुकावुनी. अनुरागाचा निरुता होऊनी पाणी ढाळू. जया ऐक्याचिया उतारा बोधाचा जोडला तारा. मग निवृत्तीचिया पैलतीरा झेपावले जे. ते उपरतीच्या वावी सेलत सोहम भावाचे निथावे पेलत. मग निघाले अनकळीत निवृत्ती तटी. येणे उपाये भजले ते ही माझी माया तरले. परी ऐसे भक्त विपाईले बहुवस नाही. जे बहुता एका आव्हांतरू अहंकाराचा भूतसंचारू. जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा. ते वेळी नेमाचे वस्त्र न आठवे. पुढील अधोगतीची लाज नेणवे. आणि करिता ती जे न करावे वेदू म्हणे. पाहे पा शरीराची या गावा
जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थू आघवा सांडूनिया. इंद्रिय ग्रामीचे राजबिंदी, अहम ममतेचिया जल्पवादी. विकारांतराची मांदी मेळवुनिया, दुःख शोकांच्या घाई. मारिलियाची सेची नाही, हे सांगावया कारण काही जे ग्रासिले माया. म्हणून ते माते चुकले, ऐका चतुर्विध मज भजले. जिही आत्महित केले वाढते गा. पहिला तो आरतू म्हणीजे, दुसरा जिज्ञासू बोलीजे, तिजा अर्थार्थी जाणीजे, ज्ञानिया तो चौथा. तेथ आरतू तो आरतीचे निव्याजे, जिज्ञासू तो जाणा वया लागी भजे. तिजे नि तेणे इच्छिजे अर्थसिद्धी, मग चौथियाच्या ठाई. काहीची करणे नाही, म्हणून भक्तू एकू पाही ज्ञानिया जो. जे तया ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदाभेदाचे कवडसे. मग मीची जाहला समरसे, आणि भक्तूही तेवीची. परी आणिकाची दिठी नावेक, जैसा स्फटिकूची आभासे उदक. तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगता तो. जैसा वारा का गगनी विरे, मग वारे पण वेगळे न उरे. तेवी भक्त हे पैज न सरे, जरी ऐक्या आला. जरी पवनू हालवून पाहिजे, तरी गगना वेगळा देखिजे. एरवी गगन तो सहजे असे जैसे. तैसे शरीरी हन कर्मे, तो भक्तू ऐसा गमे. परी अंतरप्रतीती धर्मे मीची जाहला. आणि ज्ञानाचे नि उजडलेपणे, मी आत्मा ऐसे तो जाणे. म्हणून मी ही तैसेची म्हणे उचंबळला सांता. हागा जीवा पहिली कडीयेल खुणा, जो पावोनी वावरो जाणा. तो देहाचे नि वेगळेपणा काय वेगळा होय. म्हणून आपल्याल्या हिताचे नि लोभे, मद आवडे तोही भक्त झोंबे. परी मीची करी वालभे, ऐसा ज्ञानिया एकू. पाहे पा दुबधाचिया आशा, जगची धेनुसे करीतसे फासा. परी दोरी विण कैसा वत्साचा बळी. का जे तनुमनु प्राणे, आणि की काहीची नेणे. देखे तया ते म्हणे हे माय माझी. ते येणे माने अनन्य गती. म्हणून धेनू ही तैसीची प्रीती. या लागी लक्ष्मीपती बोलिले साचे. हे असो मग म्हणितले, जे का तुझ सांगितले. तेही भक्त भले पडियंते आम्हा. परी जाणून या माते, जे पाहो विसरले मागवते. जैसे सागरा येऊनी सरिते, मुरडावे ठेले. तैसी अंतःकरण कुहरी जन्मली. जयाची प्रतिती गंगा मद मिनली. तो मी हे काय बोली फार करू. एरवी ज्ञानिया जो म्हणीजे,
तो चैतन्याची केवळ माझे, हे न म्हणावे परी काय कीजे, न बोलणे बोलो. जे तो विषयांची दाट झाडी, माझी काम क्रोधांची साकडी, चुकवून आला पाडी सद्वासनेचिया. मग साधू संगे सुभटा, उजू सत्कर्माचिया वाटा. अप्रवृत्तीचा अव्हाटा डावलुनी, आणि जन्मशतांचा वाहतवणा. तेवीची आशेचिया न लेची वहाणा, तेथ फलहेतूचा उगाणा कवणू चाळी. ऐसा शरीर संयोगाचिये, राती माझी धावता सडिया आयती. तव कर्मक्षयाची पाहती पहाट झाली. तैसीच गुरुकृपा उखा उजळली, ज्ञानाची ओतपली पडली. तेथ साम्याची वृद्धी उघडली, तयाची ये दिठी. ते वेळी जयाकडे वास पाहे, तेवता मीची तया एकू आहे. अथवा निवांत जरी राहे, तरी मीची तया. हे असो अनेक काही, तया सर्वत्र मी वाचूनी नाही. जैसे सबाह्य जळ डोही बुडालिया घटा, तैसा तो मज भितरी, मी तया आत बाहेरी. हे सांगिजेन बोलवरी, तैसे नव्हे. म्हणून असो हे या परी, तो देखे ज्ञानाची वाखारी. तेने संसरलेनी करी आपू विश्व. हे समस्त ही श्री वासुदेव, ऐसा प्रतीती रसाचा ओतला भाव. म्हणून भक्ता माझी रावो, आणि ज्ञानिया तोची. जयाची प्रतीतीचा वाखारा, पवाडू होय चराचरा. तो महात्मा धनुर्धरा, दुर्लभू आथी. एर बहुत जोडीती किरटी, जयांची भजने भोगासाठी. जे आशा तिमिरे दृष्टी विषयांध झाले, आणि फळाचिया हावा हृदयी कामा झाला रिगावा. की तयाची घसणी दिवा ज्ञानाचा गेला. ऐसे उभयता अंधारी पडले, म्हणून पासीची माते चुकले. मग सर्व भावे अनुसरले देवतांतरा. आधीच प्रकृतीचे पाईक, वरी भोगा लागी तव रंक. मग तेने लोलुपत्वे कौतुक कैसे निभजती. कवणितया नियम बुद्धी, कैसिया हन उपचार समृद्धी. का अर्पण यथा विधी विहित करणे. पै तो जिये देवतांतरी, भजावयाची चाड करी. तयाची ते चाड पुरी पुरविता मी. देवो देवी मीची पाही, हाई निश्चयो तयासी नाही. भावो ते ठाई वेगळा धरिती. मग त्या श्रद्धायुक्त, तेथीचे आराधन जे उचित. ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. ऐसे जेणे जे भाविजे, ते फळ तेणे पाविजे. परी तेही सकळ निपजे मजची स्तव. परी
ते भक्त माते नेणती, जे कल्पने बाहेरी न निघती. म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. किंबहुना ऐसे जे भजन, ते संसाराचेच साधन. येर फळभोग तो स्वप्न नाव भरी दिसे. हे असो परवते, मग हो का आवडे ते. पर यजी जो देवता ते, तो देवत्वासीच ये. एर तनु मनु प्राणी, जे अनुसरले माझे याची वहाणी. ते देहाच्या निर्वाणी मीची होती. परी तैसे न करती प्राणिये, वाया आपुलिया हिती वाणीये. जे पोहता ती पाणीये, तळहा तिचेनी. नाना अमृताच्या सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्र मिठी पाडीजे. आणि मनी तरी आठवीजे, थिल्लरोदकाते. हे ऐसे कासया करावे, जे अमृतीही रिगोनी मरावे. ते सुखी अमृत होऊन का नसावे अमृता माझी. तैसा फळ हेतूचा पांजरा, सांडून या धनुर्धरा. का प्रतिती पाखी चिदंबरा, गोसाविया नोहावे. जेथ उंचावलेनी पवाडे, सुखाचा पैसारू जोडे. आपुलेनी सुरवाडे, उडोये ऐसा. तया उमपा मापका सुवावे. मज अव्यक्ता व्यक्त का मानावे. सिद्ध असता का निमावे साधनवरी. परी हा बोल आघवा, जरी विचारिज तसे पांडवा. तरी विशेषे या जीवा न चोजवेगा. का जे योग माया पडळे, हे झाले आहाती आंधळे. म्हणून प्रकाशाचे निदेह बळे, न देखती माते. एरवी मी नसे ऐसे, काय वस्तुजात असे. पाहे पा कवण जळ रसे रहित आहे. पवनु कवणाते न शिवेची, आकाश के न समायेची. हे असो एकू मीची, विश्वी आहे. जेथे भूते जिये आतीतली, तिये मीची होऊनी ठेली. आणि वर्तत आहाती जे तुली, तीही मीची. का भविष्यमाने जियेही, तीही मदवेगळी नाही. हा बोलची एरवी काही होयना जाय. दोराचिया सापासी, डोंबा बडिया ना गव्हाळा ऐसी. संख्या न करवे कोणासी, तेवी भूतासी मिथ्यत्वे. मी ऐसा पंडुसुता, अनुस्युत सदा असता. या संसार जो भूता, तो आने बोले. तरी तेची आता थोडीसी, गोठी सांगिजेल परियेसी. जे अहंकारा तनुसी वालभ पडिले. तेथ इच्छा हे कुमारी झाली. मग ते कामाचिया तारुण्या आली. तेथ द्वेषेसी मांडली वराडीक. तया दोघास्तव जन्मला, ऐसा द्वंद्व मोह झाला. मग तो आजेयाने वाढविला अहंकारे.
जो धृतीसी सदा प्रतिकूळ, नियमाही नागवे सळू, आशारसे दोन दिलू झाला सांता. असंतुष्टीच्या मदिरा मत्त होऊनी धनुर्धरा, विषयांचे वोवरा विकृतीशी असे. तेणे भावशुद्धीची ये वाटे, विखुरले विकल्पाचे काटे, मग चिरिले आव्हाटे अप्रवृत्तीचे. तेणे भूते भांबावली, म्हणून संसाराची आडवा माझी पडिली. मग महादुःखाच्या घेतली दांडेवरी. ऐसे विकल्पाचे वायाणे, काटे देखोनी सणाणे. जे मतिभ्रमाचे पासवणे, घेती चिन्या. उजू एकनिष्ठेच्या पाऊली, रगडूनी विकल्पाचिया भाली. महापातकाची सांडिली अटवी जिही. मग पुण्याचे धावा घेतले, आणि माझी जवळीक पातले. किंबहुना चुकले वाटवधेया, एरवी तरी पार्था. जन्म मरणाची निमे कथा, ऐसिया प्रयत्नाते आस्था विये जयांची. तया तो प्रयत्नूची एक वेळे, मग समग्र परब्रह्मे फळे. जया पिकले या रसुगळे पूर्णतेचा, ते वेळी कृतकृत्यता जग भरे. तेथ अध्यात्माचे नवलपण पुरे, कर्माचे काम सरे विरमे मन. ऐसा अध्यात्म लाभू तया, होय गा धनंजया. भांडवल जया उद्यमीनी, तया ते साम्याची वाढी. ऐक्याची सांदे कुळवाडी, तेथ भेदाचिया दुबळवाडी नेणजे तया. जिही साधिभूता माते, प्रतीतीचे निहाते. धरोनी अधिदैवाते शिवतले गा. जया जाणिवेचे निवेगे, मी अधियज्ञूही दृष्टी रिगे. ते तनुचे निवियोगे विरहे नवती. एरवी आयुष्याचे सूत्र विघडता, भूतांची उमटे खडाडता. काय न मरतियाचिया ही चिंता युगांतू नोहे. परी नेणो कैसे पैगा, जे चढवून गेले माझिया अंगा. ते प्रयाणीचिया लगबगा, न संडितीची माते. एरवी तरी जाण, ऐसे जे निपुण. तेची अंतःकरण युक्त योगी. तव ये शब्द कुपिके तळी, नोडवेची अवधानाची अंजुळी. जे नावेक अर्जुन तये वेळी मागाची होता. जे तद्द ब्रह्मवाक्य फळे, जिये नानार्थ रसे रसाळे. बहकताती परिमळे भावाचेनी, सहज कृपामंद निळे. कृष्णद्रुमाची वचन फळे, अर्जुन श्रवणाची खोळे औचित पडिली. तिये प्रमेयाची हो का वळली, की ब्रह्मरसाच्या सागरी चुबकळली. मग तैसेची का घोळिली परमानंदे. तेणे बरवेपण निर्मळे,
अर्जुना उन्मेषाचे डोहळे, घेता ती गळाळे विस्मयामृताचे. तिया सुखसंपत्ती जोडलिया, मग स्वर्गा वाती वाकुलिया. हृदयाच्या जीवी गुतकुलिया होत आहाती. ऐसे वरचिलीची बरवा, सुख जावो लागले फावा. तव रसस्वादाचिया हावा, लाभो केला. झडकरी अनुमानाचे निकर्तळे, घेऊन तिये वाक्य फळे. प्रतिती मुखी एक वेळे घालू पाहे. तव विचाराचिया रसना न दाटती, परी हेतूच्या दशनी न फुटती. ऐसे जाणून सुभद्रापती चुंबीचिना, मग चमत्कारला म्हणे. ये जळीची माता रांगणे, कैसा झकविलो असलगपणे अक्षराचेनी. ये पदे नव्हती पुढिया, गगनाचिया घडिया. येथ आमुची मती बुडालिया, ठावो न निघे. वाचून जाणावयाची के गोठी, ऐसे जीवी कल्पुनी किरीटी. तिया पुनरपी केली दृष्टी यादवेंद्रा, मग विनविले सुभटे. हा हो जिये एक वाटे, सात ही पदे अनुच्छिष्ठे नवले आहाते. एरवी अवधानाचे निवहिलेपण, नाना प्रमेयांचे उगाण. काय श्रवणाचे नि अंगवण बोलोलाहती. परी तैसे हे नोहेची देवा, देखिला अक्षरांचा मेळावा. आणि विस्मयाचिया जीवा विस्मयो झाला. कानाचे नि गवाक्षद्वारे, बोलाचे रश्मी अभ्यंतरे. पाहेना तव चमत्कारे अवधान ठकले. तेवीची अर्थाची चाड मज आहे, ते सांगताही वेळू न साहे. म्हणून निरूपण लवला आहे की जो देवा. ऐसा मागील पडताळा घेऊनी, पुढा अभिप्राय दृष्टी सुनी. तेवीची माझी शिरवणी आरती आपुली. कैसी पुसती पाहे पा जाणीव, भिडेची तरी लंघो नेदी शिव. एरवी श्रीकृष्ण हृदयासी खेव देवो सरला. अहो श्री गुरु ते जै पुसावे, तै येणे माने सावध होवावे. हा एकची जाणे आघवे सव्यसाची. आता तयाचे प्रश्न करणे, वरी सर्वज्ञ श्रीहरीचे बोलणे. संजयो आवडलेपणे सांगेल कैसे, तिये अवधान द्यावे गोठी. बोलिजेल नीट मराठी, जैसी कानाचे आधी दिठी उपेगा जाय. बुद्धीचिया जिभा, बोलाचा न चाखता गाभा. अक्षराचिया भांबा इंद्रिये जिती. पहा मालतीचे कळे, घ्राणासी कीर वाटले परिमळे. परिवरचिला बरवा काही डोळे सुखिया नव्हती. तैसे देशियेचिया हवावा, इंद्रिये करीती राणीवा. मग प्रमेयाचिया गावा देसा जाईजे. ऐसे नागरपणे, बोलू निमेते बोलणे. ऐका ज्ञानदेव म्हणे श्री निवृत्तीचा.